एव्हरीडे मालवणीमध्ये स्वागत आहे। आज मी बनवत आहे मालवणी पद्धतीने चवळीच्या पाल्याची भोपळा आणि मक्याची कणस घालून पातळ भाजी। इथे मी चवळीची भाजी खुडून घेतली आहे आणि स्वच्छ धुवून घेतली आहे। 150 ग्राम भोपळा धुवून घेतला आहे। धुवून घेतलेली चवळीची पानं आणि भोपळा आपल्याला बारीक चिरून घ्यायचे आहेत। चवळीची पानं बारीक चिरून घेतलेली आहेत। भोपळा सुद्धा बारीक चिरून घेतला आहे। मक्याची कणस कुकरमध्ये 2 शिट्ट्या करून तुकडे करून घेतले आहेत। इथे मी 5 हिरव्या मिरच्या आणि अर्धा नारळाचं खोबरं घेतलं आहे। तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही जास्त मिरच्या पण घेऊ शकतात। इथे मिरची आणि खोबरं मिक्सरच्या भांड्यात घालून वाटून घ्यायचं आहे। कढईमध्ये 5 चमचे तेल गरम करून घेतलं आहे। तेलामध्ये 2 कांदे बारीक चिरून घालायचे आहेत। कांदा गुलाबी होईपर्यंत भाजायचा आहे। कांदा छान गुलाबी झालेला आहे। अर्धा चमचा हळद घातली आहे। एक चमचा मीठ घालायचं आहे। भोपळा घालून 1-2 मिनिटं परतून घ्यायचं आहे। आता यामध्ये खोबरं आणि मिरचीची पेस्ट घालायची आहे। मिनिटभर छान भाजून घ्यायचं आहे। आता यामध्ये चिरून घेतलेली चवळी घालायची आहे। अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे। झाकण लावून 7 मिनिट शिजवायचं आहे। आता चवळीची पानं सॉफ्ट झालेली आहेत। छान मिक्स करून घेतल्यानंतर शिजवून घेतलेली मक्याची कणस घालायची आहेत।
झाकण लावून पुन्हा 2 मिनिट शिजवायचं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा गूळ घातला आहे. यामध्ये 2 चमचे भाजलेलं शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. मिक्स करून झाकण न लावता 2 मिनिटं शिजवायचं आहे. ही भाजी भात, भाकरी, चपाती याबरोबर खाता येईल. दिसायला खूप सुंदर आणि चवीला खूप टेस्टी अशी मालवणी पद्धतीने चवळीचा पाला, भोपळा आणि मक्याच्या कणसाची भाजी तयार आहे. माझ्या मालवणी पद्धतीमधील ऑथेंटिक अशा रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करून नक्की सांगा.